सो द 16 प्रॉब्लेम आला दोघांना, 16 सम आला. एनी इश्यूज इन द 16th वन? नो आलं ना? म्हणजे आलं. ओके. थोडे सिली मिस्टेक झाले पण आले. हा पण ठीक आहे, म्हणजे तेच आय वॉन्टेड टू ट्राय. ओके, ते झालं. आता आपण ते एक 2 सम राहिलेत ते कम्प्लीट करू, मग हा चॅप्टर संपतो. देन विल गो टू द नेक्स्ट स्टँडर्ड. ऍक्च्युली इथे जसं प्रेझेंट केलंय ना हे बॅलन्स शीट वगैरे, त्याच्यापेक्षा रिअल मध्ये आपण तुम्हाला दाखवले, तुम्ही रिअल मध्ये ते जास्त क्लिअर आणि जास्त बेटर आहे. इथे त्याने केलंय खरं प्रेझेंट, पण आय वुड स्टील सजेस्ट की मी तुम्हाला जे रिपोर्ट तसे दाखवले पाहिजे नंतर पाठवीन तुम्हाला, ते जास्त क्लिअर आणि जास्त बेटर आहेत. दॅट इज हाऊ रिअलिटी मध्ये होतं. म्हणजे हे असं जे दाखवलंय ह्याच्यापेक्षा जे रिअल आहे ते जास्त जास्त इझी पण आहे समजायला, आणि त्यांनी टर्म्स जे वापरले ते पण चांगले वापरले. आता फॉर एक्झाम्पल एक सिम्पल सांगतो, इकडे इक्विटी ऍट्रिब्युटेबल टू इक्विटी शेअरहोल्डर्स ऑफ द पॅरेंट. ओके, सो दिस कॅन बी व्हेरी कन्फ्युजिंग, पण इन रियालिटी दे यूज इक्विटी ऍट्रिब्युटेबल टू ओनर्स स्ट्रेट अवे. इक्विटी ऍट्रिब्युटेबल टू ओनर्स आणि नॉन कंट्रोलिंग इंटरेस्ट म्हणजे मायनॉरिटी इंटरेस्ट. सो दॅट इज मच बेटर वे टू अंडरस्टँड फॉर अ लेमॅन ऑल्सो. आता इक्विटी ऍट्रिब्युटेबल टू इक्विटी होल्डर्स ऑफ द पेरेंट म्हटल्यानंतर कळतच नाही काय म्हणतायत. ओके, पण रिअलिस्टिक तुम्हाला दाखवीन मी. त्याने क्लिअरली एवढंच म्हटलंय, इक्विटी ऍट्रिब्युटेबल टू ओनर्स. ओनर्स जे आहेत ते व द मेजॉरिटी होल्डर्स, आणि बाकी नॉन कंट्रोलिंग जे मायनॉरिटी आहेत ते. सो रिअल मध्ये खूपच सिम्पल आणि ऍक्च्युली इझी आहे. त्यामुळे तुम्हाला जे मी प्रॅक्टिकल दाखवतोय ना, फायनान्शियल स्टेटमेंट ज्या आता फ्युचर रिटर्न्स दाखवले, आज तुम्हाला मी अजून दाखवेन. सो त्याच्याने आपल्याला जास्त क्लॅरिटी येते. आणि काही स्टँडर्ड्स मध्ये ना त्यांनी फक्त थिअरी दिली आहे. जसं की नेक्स्ट आपण जे स्टेट बघणार आहोत, IAS जे आहे इंटरिम फायनान्शियल स्टेटमेंट साठी, तिथे फक्त त्यांनी थिअरी दिली आहे. आता थिअरी बघून थोडीच कळणार आहे की व्हॉट इज इंटरिम फायनान्शियल स्टेटमेंट. तिकडे मग आपल्याला प्रॅक्टिकलच बघायला पाहिजे. तर त्याने सगळं थिअरी मध्ये एक्सप्लेन केलं की दिस इज द इंटरिम फायनान्शियल स्टेटमेंट, दिस इज हाऊ इट शुड बी. पण प्रॅक्टिकल बघितल्याशिवाय आयडियाच येणार नाही ना. इंटरिम म्हणजे बेसिकली एक क्वार्टरली स्टेटमेंट ज्या नॉर्मली लिस्टेड कंपनीज वगैरे पब्लिश करतात. सो इफ यू सी 2-3 सेट्स ऑफ दॅट, तुला क्लिअर पिक्चर येऊन जातं. तो पहिला आपण हे संपूया. थर्टीन्थ आणि 14th इज रिमेनिंग. त्या एवढं ग्रेट नाही याच्यामध्ये. फर्स्ट इज एन एंटिटी हॅज टेकन अ लोन फॅसिलिटी फ्रॉम अ बँक that is to be repaid within a 9-month period from the end of the reporting period. So entity has taken a loan facility from a bank that is to be repaid within 9 months from the end of the reporting period. 9 months म्हणजे definitely 12 months charge आहे. So it is a current liability as on date. आता पुढे काय म्हटलंय बघूया. Prior to the end of the reporting period, the entity and the bank enter into an arrangement. They enter into arrangement whereby reporting period च्या आधीच, म्हणजे 31st March याच्या आधीच they enter into arrangement whereby the existing outstanding loan, जो काय लोन ड्यू आहे, will unconditionally roll into a new facility which expires after a period of 5 years. So ते काय करतात, they convert that loan into a new loan, roll over kind of, त्याला म्हणतात roll over, which becomes due after 5 years. So that is called a rollover facility. So current loan जो ड्यू झालाय, ड्यू होणार आहे 9 months मध्ये, ते रोल ओव्हर करून पुढे ढकलतात. So the bank enter into an arrangement whereby the existing loan, outstanding loan, will unconditionally roll into a new facility which expires after a period of 5 years. Into a new facility can be, त्याला नवीन लोन देत आहेत आणि आधीचा लोन पण क्लब करतायत, and that will be payable after 5 years. So basically they are pushing it further. So definitely it is not payable within the next 12 months from the end of the reporting period. So त्या केसमध्ये it will become a non-current liability. रिपोर्टिंग पिरियडच्या आधीच त्याने केलंय, म्हणजे बिफोर यू प्रिपेअर द फायनान्शियल स्टेटमेंट, त्याच्या आधीच त्याने हे पुश केलं. तर त्यामुळे रिपोर्टिंग पिरियडच्या वेळी तुम्ही जेव्हा बॅलन्स शीट बनवायला याल तेव्हा डेफिनेटली इट विल बी नॉन करंट. तो पहिला आन्सर तेच आहे. हाऊ शुड द
such loan be classified in the balance sheet of the entity? Definitely non-current. Current, it is not an obligation of the entity as on date, or neither it is to be paid within 12 months of the reporting period. Now, will the answer be different if the new facility is agreed upon after the end of the reporting period? आफ्टर द एंड केलं तर मग काय अर्थ नाही ना, कारण बॅलन्स शीटच्या दिवशी तुम्ही जेव्हा बॅलन्स शीट बनवता तेव्हा तुम्ही हेच बघणार ना, यू विल ऍसेस युअर लायबिलिटीज ऑन दॅट डेट. सो तुम्ही तेच बघणार की 12 months मध्ये हे पेएबल आहे, 9 months मध्ये पेएबल आहे. सो इट इज करंट लायबिलिटी. सो करंटच येणार. आफ्टर करून फायदा नाही. ओके, आफ्टर द रिपोर्टिंग डेट करून कसं फायदा? ओके, विल द आन्सर टू ए म्हणजे हे be different if the existing facility is from one bank and new facility is from another bank? म्हणजे तुमची ही बँक तर चालूच आहे, ते तुम्हाला 9 months मध्ये ड्यू आहे, आणि तुम्ही दुसऱ्या बँक कडून अजून एक लोन फॅसिलिटी घेतली, त्याच्याने काहीच फरक पडत नाही, पण ही लायबिलिटी तर आहेच ना. म्हणजे माझा आयसीआयसीआयचं लोन ड्यू आहे 9 months मध्ये, आणि मी एचडीएफसी कडून लोन घेतलं अजून एक. मे बी मी रिफायनान्स पण करणार असेल. रिफायनान्स म्हणजे काय, की कधी कधी माझं एक्झिस्टिंग लोन मी दुसऱ्या बँककडनं लोन घेऊन पे ऑफ करतो. मे बी माझं आता लोन चाललंय 10% इंटरेस्ट रेट प्रमाणे, मार्केटमध्ये 8% ला इंटरेस्ट रेट आहे, नवीन लोन अवेलेबल आहे. मी काय करीन, मी तिकडून लोन घेऊन हे लोन पे करीन. सो माझं नवीन लोन विल बी नाव 8%, पेइंग लेस इंटरेस्ट. रिफायनान्स म्हणतात, पेइंग द ओल्ड लोन विथ अ न्यू लोन. पण संबंधच नाही ना, पहिली बँकचा तर लायबिलिटी आहेच, सो दॅट विल कंटिन्यू ॲज अ करंट लायबिलिटी. पण न्यू बँकची जी फॅसिलिटी आहे ती दॅट कॅन बी नॉन करंट, पण ही बँक तर फॅसिलिटी आहेच करंट. त्याच्यानंतर विल द आन्सर टू ए बी डिफरंट इफ द न्यू फॅसिलिटी इज नॉट येट टाईड अप विथ द एक्झिस्टिंग बँक? त्याने म्हटलंय की अजूनपर्यंत आपण ते ऑप्शन एक्सरसाइज नाही केलंय रोल ओव्हरचं, बट द एंटिटी हॅज द पोटेन्शियल टू रिफायनान्स द ऑब्लिगेशन. त्याने म्हटलंय की आतापर्यंत एनटीटीने ती फॅसिलिटी वापरली नाहीये रोल ओव्हरची, पण एनटीटीकडे कॅपॅसिटी आहे. म्हणजे इट इज लाईक जे मोठे बॉरोवर वगैरे कसे असतात त्यांचं, म्हणजे दे आर सो बिग की दे हॅव द कॅपॅसिटी. म्हणजे ते कदाचित ते बँकशी बोलतील तर बँक विल रोल ओव्हर, पण ते अजून केलं नाहीये. ओके, सो जी एक्झिस्टिंग बँक आहे ज्याचा आपल्याला लोन ड्यू आहे 9 months मध्ये, मगाशी त्याने पहिलं काय म्हटलेलं की प्रायर टू द एंड ऑफ रिपोर्टिंग पिरियड एंटिटी अँड बँक एंटर इनटू अरेंजमेंट. सो इथे दे आर नॉट एंटर इनटू अरेंजमेंट, बट द एंटिटी हॅज द पोटेन्शियल टू एंटर इनटू अरेंजमेंट. नाव तो पोटेन्शियल असून काय फायदा, बरोबर ना? सो ऍज ऑन डेट इट इज स्टील अ करंट लायबिलिटी, कारण एनटीटीच्या हातात नाहीये ना, ते बँकशी डिस्कस करतील आणि बँक बोलेल जे काय करायचं ते. सो एनटीटी डझंट हॅव द राईट टू डिफर इट फर्दर. पोटेन्शियल असून काय फायदा नाही. ओके, ते बँकशी बोललं, अरेंजमेंट केलं वगैरे तर मग पुढे, पण ऍज ऑन डेट असं त्यांनी अजून काही केलं नाहीये. सो इट इज स्टील अ करंट लायबिलिटी. त्याच्यानंतर नेक्स्ट सम, आन्सर द्यायचं मी जे बोललो ते काय वेगळं नाही. In December 2001, an entity entered into a loan agreement with a bank. The loan is repayable in 3 equal installments starting from December 2005. So as of today तर असं बघून तर मला वाटतंय की इट इज नॉन करंट लोन. 2001 मध्ये लोन घेतलाय आणि इट इज पेएबल इन 3 equal installments starting from 2005. म्हणजे 2005, 6, 7 असं अॅन्युअल इन्स्टॉलमेंट्स मध्ये पे होईल. सो ऍज ऑन टू डेट 1 मध्ये घेतलाय, 5 पासून पेएबल आहे, सो डेफिनेटली इट इज अ नॉन करंट लायबिलिटी. बट देर इज वन ऑफ द लोन कंडिशन्स, कन्व्हिनियन्स आहे, इज दॅट अन अमाऊंट इक्विव्हॅलंट टू द लोन. म्हणजे लोन जे काय लोन घेतलंय, जे काय 1 crore लोन असेल तर ते should be contributed by promoters. One of the loan conventions is that an amount equivalent to the loan amount should be contributed by promoters by March 2002. Failing which the loan becomes payable on demand. एक कंडिशन अशी आहे की सपोज लोनची अमाऊंट बँकने दिली आहे 1 crore. त्याने म्हटलं प्रमोटर्स जे आहेत, जे कंपनीचे जे ओनर्स वगैरे आहेत, ज्यांनी कंपनी प्रमोट केली आहे, 24 March 2002 म्हणजे आता लोन घेतलाय 2001 डिसेंबरला, तर 3 महिन्याच्या आत प्रमोटर शुड ब्रिंग सेम अमाऊंट टू द कंपनी. म्हणजे लॉजिक असेल की प्रमोटर्स पण 1 crore आणणार, लोन पण 1 crore बँक देणार. ऍज ऑन मार्च 2002, आणि हे जर नाही त्याने आणलं
the loan becomes payable on demand. म्हणजे current liability definitely होतं. म्हणजे bank can ask back the loan. कारण you are not meeting the condition, so it will immediately be demanded back. So जर 24th मार्चला त्याने नाही आणलं तर समजून घ्या की 31st मार्चला आपण will classify the loan as current liability. प्रश्नच नाहीये. As on 24th March, the entity has not been able to get the promoter's contribution. So 24th मार्चला त्याने नाही आणलं. पण 31st मार्च पर्यंत नाही थांबले. त्यांनी काय केलं, लगेच 25th मार्चला the entity approached the bank before the reporting period ends. They approached the bank and obtained a grace period. त्याने 30th जून पर्यंत ढकललं पुढे. So as on 31st मार्च डिफॉल्ट काही झाला नाहीये, कारण बँकने अजून त्याला एक्स्ट्रा पिरियड दिलाय. 31st मार्चला जर आपण बुक्स क्लोज करू तर ऍज ऑफ टुडे कसं आहे, कंडिशन अजूनही डिफॉल्टेड नाहीये. कारण बँकने आपल्याला काय केलंय, बँकने आपल्याला अजून जून पर्यंत टाइम दिलाय, ग्रेस पिरियड दिलाय, एक्सटेन्शन दिलाय. एक्सटेन्शन जेव्हा मिळतं तेव्हा यू कॅनॉट से की इट इज अ डिफॉल्ट. ओके, बँक हॅज अग्रीड हे. सो 31st मार्चला जेव्हा मी बुक्स बनवीन तेव्हा आय विल स्टील क्लासिफाय द लोन एज नॉन करंट ओनली, कारण अजून मला जून पर्यंत टाइम दिलाय. आता खरं मला कळेल जूनला, मला जूनला कळेल की कंडिशन फुलफिल झाली की नाही झाली तर डेफिनेटली मी पुढे आय क्लासिफाईड एज नॉन करंट, आय क्लासिफाईड एज करंट, नाही तर मग नॉन करंट. So the bank cannot demand immediate repayment during the grace period. So they cannot demand grace repayment. The annual reporting period ends on 31st March. As on 31st March, how should the bank classify the loan? Definitely non-current. कारण त्याने पुढे ढकललं ना. त्याच्यामुळे 31st मार्चला as on today I am still म्हणजे not defaulted on the condition. मला टाइम मिळाला. ओके, सो इट विल बी नॉन करंट. मग त्याने म्हटलंय की हा, पण अजून एक ह्याच्यात एक हे आहे, अजून एक ह्याच्यात एक हे आहे की मी ते डेट एक बघितली नाही. 30th जून 2002 पर्यंतच ग्रेस पिरियड दिलाय. वन मोर दिस थिंग इज दॅट की मार्च 31st 2002 इज द इयर एंड आणि ग्रेस पिरियड 30th जून 2002 पर्यंतच दिलाय. म्हणजे ऍक्च्युली ग्रेस पिरियड इफ यू सी कधीपर्यंत दिलाय, अराउंड एक अजून 2-3 महिने दिलाय. ओके, सो इथे आन्सर काय दिलाय बघूया आपण. An entity classifies the liability as non-current if the lender agreed by the end of the reporting period to provide a grace ending at least 12 months after the reporting period, within which the entity can rectify the breach and during which the lender cannot demand immediate payment. आता नॉर्मली मी बोललो ग्रेस पिरियड जर मिळाला ऍज ऑन रिपोर्टिंग डेट तर ते नॉन करंटच राहील. पण ग्रेस पिरियड इट शुड बी ऍटलीस्ट मोर दॅन 12 months फ्रॉम द रिपोर्टिंग पिरियड, तर मग ते नॉन करंट व्हॅलिड राहील. आता इथे कसं अजूनही म्हणजे जूनच म्हटलंय त्याने, म्हणजे जून 30च म्हटलंय. म्हणजे इफ यू सी एप्रिल मे जून 3च महिने एक्सटेंड केले. सो द ग्रेस पिरियड त्याने म्हटलंय, परत वाचतो, अन एंटिटी क्लासिफाईज द लायबिलिटी एज नॉन करंट इफ द लेंडर अग्रीड बाय द एंड ऑफ द रिपोर्टिंग पिरियड टू प्रोव्हाइड अ पिरियड ऑफ ग्रेस एंडिंग बाय ऍटलीस्ट 12 months आफ्टर द रिपोर्टिंग पिरियड. सो ग्रेस पिरियड 12 months पेक्षा जास्त असताना within which the entity can rectify the breach and during which the lender cannot demand immediate payment. But in the present case, following default, grace period within which an entity can rectify the breach is less than 12 months after reporting period. Hence, it will be current. आता ग्रेस पिरियड पण इम्पॉर्टंट ना. नॉर्मली त्याने पुढे ढकललं तर मग काय इट विल बी नॉन करंट ओनली. पण किती पुढे ढकललं, 3च महिने पुढे ढकललं, इट विल बी करंट. कारण ग्रेस पिरियड जरी पण दिलाय आणि बेसिकली एकदा तुम्ही डिफॉल्ट केलंच आहे आणि तुम्हाला ग्रेस पिरियड पण 3 महिन्यातच मिळालाय. सो तरी म्हणजे तुमची लायबिलिटी इज स्टील देअर टू बी पेड विदिन 12 months ओनली. जर ग्रेस पिरियड 12 monthsच्या पुढे ढकलला असता, मला अजून टाइम भरपूर दिलाय, तर मग नॉन करंट राहिलं असतं. पण जून पर्यंतच ढकललाय. मी ती डेट वेगळी वाचली. त्याच्यानंतर अज्युम दॅट इन अँटिसिपेशन, परत एक दुसऱ्या ह्याच्यात ट्विस्ट आहे की अज्युम दॅट इन अँटिसिपेशन that it may not be able to get the promoter's contribution by due date in February 2002. आता त्याने म्हटलंय की इथे त्याने काय म्हटलंय की मार्च 24 ला एंटिटी नाही आणू शकत आणि 24 मार्च पर्यंत आणायचं होतं. त्यांनी काय केलं एंटिटीने, अज्युम दॅट की त्यांना माहिती होतं की मार्च 24 ला आपण काय आणू शकणार नाही. त्याने फेब्रुवारीमध्येच बँकला अप्रोच केलं आणि त्याने
काय केलं, डेट एक्सटेंड करून घेतली अप टू 30th जून फॉर गेटिंग प्रमोटर्स कॉन्ट्रीब्युशन. इन दिस केस त्याने म्हटलं विल द लोन क्लासिफिकेशन ॲज ऑन 31st मार्च बी डिफरंट फ्रॉम ए अबाव. त्याने काय केलंय, म्हणजे बिफोर द एंड, इथे काय केलं त्याने, एक मिनिट, इथे कसं केलं, आता बघा इथे डिफरन्स, त्याच्यात डिफरन्स, स्लाइट डिफरन्स, हलका डिफरन्स आहे. इथे काय झालं, त्याने डिफॉल्ट केलं. म्हणजे कंडिशन काय होती की वन ऑफ द लोन कन्व्हिनियन्स इज दॅट अमाउंट इक्विव्हलंट टू द लोन अमाउंट शुड बी कॉन्ट्रीब्युटेड बाय प्रमोटर्स बाय 24th मार्च, फेलिंग विच द लोन बिकम्स पेबल ऑन डिमांड. सो 24 मार्च जसं तुम्ही डिफॉल्ट केलं, लोन बिकेम पेबल ऑन डिमांड, बरोबर ना. सो इट डेफिनेटली बिकेम करंट. आणि तुम्हाला एक्सटेन्शन मिळालं, पण ते डिफॉल्ट झाल्यानंतर एक्सटेन्शन मिळालं, आणि त्याच्यामुळे आणि ते एक्सटेन्शन पण 3 महिन्यातच मिळालं. बट इट इज स्टील पेबल इन 12 months ऑफ द रिपोर्टिंग पिरियड. सो ते करंटच राहणार. सो 24 मार्चला ते करंटच झालं, आणि 3 months पुढे ढकलल्यामुळे ते करंटच राहिलं. आता ते करंट झालं असतं आणि पुढे ढकललं असतं मोर दॅन 12 months आफ्टर रिपोर्टिंग पिरियड, तर मग नॉन करंट म्हटलं असतं. पण या केसमध्ये त्याने काय स्मार्ट मूव्ह केली आहे, त्याने करंट व्हायच्या आधीच, 24 मार्च डिफॉल्ट व्हायच्या आधीच त्याने बँकला अप्रोच केलं, म्हणजे इट इज नॉट बिकम करंट, आणि बँकला सांगितलं की तुम्ही डेट एक्सटेंड करा. म्हणजे ऍज ऑन टुडे इट इज नॉट करंट, म्हणजे डिफॉल्ट झाल्यावरच करंट होणार ना. त्याने फेब्रुवारीमध्येच बँकला अप्रोच केलं, सांगितलं की तुम्ही जून पर्यंत एक्सटेंड करा. सो इट विल कंटिन्यू टू बी नॉन करंट. कारण इट नेव्हर बिकेम करंट असं आहे. Ind AS 1 deals with the classification of liability as current or non-current in case of breach of a loan covenant, and does not deal with the classification in case of expectation of breach. In this case, whether actual breach has taken place or not is to be assessed on June 30th, 2002. So June 30 ला जाऊन बघणार की ब्रीच झाला की नाही, कारण आता तर आपण ब्रीच झालाच नाही ऍक्च्युली as on today after the reporting date. Consequently, the absence of actual breach of the loan covenant as on 31st March, the loan will retain its classification as non-current. कारण ब्रीच झालाच नाही ना, 24 मार्च पण थांबलेच नाही ते, आधीच त्याने जाऊन हे केलं. तो ब्रीच झालाच नाही, तो ब्रीच झाला नाही तर मग हाऊ कॅन इट बिकम करंट. त्याने स्मार्ट मूव्ह केले, त्याने आधी येऊन पुढे ढकल. तो आता आपल्याला कळेल जून 30th ला की खरं काय आहे सिच्युएशन. सो बेसिकली जून 30th पर्यंत जर त्याने बुक्स अप्रूव्ह नसतील केले आणि डिफॉल्ट झाला असेल, तर मग आपल्या बुक्स मध्ये क्लासिफिकेशन चेंज करायला लागेल, आपल्याला करंट करायला लागेल, आणि त्याने डिफॉल्ट केलं तर. हॅव यू अंडरस्टूड दिस? स्लाइट डिफरन्स आहे थोडंसं. समजलंय का, कन्फ्युज आहे अजून? समजलं सर, बट एक डाऊट आहे की या शुअर. फक्त 12 monthsनीच हे केलं एक्सटेंड, एक्झॅक्टली 12 months, नेक्स्ट 31st मार्चला पेएबल आहे. बरोबर. तर मग ते काय येणार? ओके, बेसिकली इट शुड बी कसं आहे, पेएबल विदिन 12 months. तर 12 months असेल ना, 12 months एक्झॅक्ट, तर ते नॉन करंट होऊ शकतं. पण विदिन 12 months म्हणजे 12 monthsच्या आत, तर मग इट इज करंट. तसं बिकॉज बेसिकली पण ना, तू मला सांग ह्याचा क्लास, ह्याचं डेफिनेशनच काय आहे, करंट लायबिलिटी डेफिनेशनच काय आहे? एक सेकंड शो यू. Liability is due to be settled within 12 months. Within 12 months after reporting period. So 12 एक्झॅक्ट म्हणतोय तर मग नॉन करंट म्हणू शकतो. 12 months or more पुढे असेल तर. येस. ओके ओके, सो दिस चॅप्टर इज ओव्हर. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला हे 2 सम कॉपी करायला लागतील विथ द सोल्युशन, नॉट द क्वेश्चन ऍक्च्युली, द सोल्युशन. रीड करा आणि सोल्युशन तुम्ही लिहा. हा, वन मोर थिंग, हे कार्व आउटचं आपण फर्स्ट लेक्चर मध्ये बघितलं. कार्व आउट इन इंड AS 1 फ्रॉम IAS 1 फ्रॉम आहे ते. त्याच्यानंतर हे लिहून घ्या, कार्व आउट. मी तुम्हाला सांगितलं ना ते लोन डिफॉल्ट केल्यानंतर काय होतं वगैरे. तो IFRS प्रमाणे लगेच करंट करायचं, पण इंडियामध्ये आपण लगेच करंट करत नाही, बिकॉज आपण जर बँक बरोबर सेटलमेंट केलं, आणि इकडे बँकर्स फ्रेंडली असतात, त्यामुळे लगेच करंट आपण करत नाही. सो हे प्लीज लिहून घ्या, हे रिझन सकट एकदा लिहून घ्या, कार्व आउट. ओके, बिकॉज हे केस येऊ शकते. हेच एक्झाम्पल दिलं इकडे का काय, सम एक्झाम्पल. हा, हेच ते एक्झाम्पल दिलं बँकचं, तर तुम्ही हे लिहून घ्या, म्हणजे हे कार्व आउट इज इम्पॉर्टंट. सो दिस कॅन बी आस्क्ड एज अ केस. ओके.
आणि त्याच्यानंतर मागचे काही प्रश्न आहेत 1 2 3 4. आता ह्याच्यामध्ये हा 4th क्वेश्चन आहे, मी जस्ट तुमच्यावर डिस्कस करतो. बेसिकली ह्याच्यामध्ये हे तुम्हाला असं दिलंय, एंटिटी ए हॅज अंडरटेकन वेरियस ट्रान्झॅक्शन्स इन द फायनान्शियल इयर एंडेड 31st March 2001. आयडेंटिफाय अँड प्रेझेंट द ट्रान्झॅक्शन इन द फायनान्शियल स्टेटमेंट्स ॲज पर इंड AS 1. बेसिकली हे तुम्हाला एक किती ट्रान्झॅक्शन आहेत, 7 ट्रान्झॅक्शन दिले आहेत. ह्याच्यातले तुम्हाला ज्या ट्रान्झॅक्शन दिलेत ह्याच्यातले काही आयटम जाणार पीएनएल मध्ये आणि काही आयटम जाणार कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्कमच्या ह्याच्यामध्ये. ओके, सो ह्याच्यामधले कोणते आयटम्स कॉम्प्रिहेन्सिव्ह ह्याच्यात जाणार आणि कोणती आयटम्स पीएनएल मध्ये जाणार ते आपल्याला फक्त टाकायचे. ओके, सो ह्याच्यामध्ये क्लिअरली कळतंय की हे रिमेजरमेंट ऑफ डिफाईन्ड बेनिफिट प्लॅन्स वगैरे असं काय असतं, म्हणजे रिटायरमेंट प्लॅन्स आहेत एम्प्लॉईजचे, त्याच्यावर काही त्यांचं ऍक्च्युअल गेन्स किंवा लॉसेस वगैरे झालं असेल, दॅट विल डेफिनेटली गो टू कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्कम. हे सगळं कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्कमचा आयटम आहे. करंट सर्व्हिस कॉस्ट पीएनएल, चेंज इन रिव्हॅल्युएशन सरप्लस परत कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्कम. मग गेन्स अँड लॉसेस अरायझिंग फ्रॉम ट्रान्सलेटिंग द मॉनेटरी ॲसेट्स इन द फॉरेन करन्सी. आता हे बघून वाटतंय कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्कम. मॉनेटरी ॲसेट्स कॅन बी बेसिकली तुमचं जर कॅश वगैरे आहे, स्टॉक आहे, इव्हन डेटर्स आहेत, जे करंट ॲसेट्स आहेत, त्याला मॉनेटरी ॲसेट्स म्हणतात. ते आपण कन्वर्ट करतो, म्हणजे कंपनीचेच करंट ॲसेट्स आपण फक्त करन्सी हे केलं, गेन्स ऑन लॉस अरायझिंग फ्रॉम ट्रान्सलेटिंग द इन फॉरेन करन्सी. सो दिस विल बी पार्ट ऑफ द पीएनएल ओनली. हे पीएनएलचाच पार्ट आहे. पण हे जे आहे गेन्स अँड लॉसेस अरायझिंग फ्रॉम ट्रान्सलेटिंग द फायनान्शियल स्टेटमेंट्स ऑफ अ फॉरेन ऑपरेशन, तो हे जे आहे ते जाणार कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्कम मध्ये, लक्षात ठेवा फक्त. त्याच्यानंतर गेन्स अँड लॉसेस फ्रॉम इन्व्हेस्टमेंट इन इक्विटी इन्स्ट्रुमेंट्स डेसिग्नेटेड ॲट फेअर व्हॅल्यू थ्रू अदर कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्कम, हे कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्कम मध्ये जाणार. देयर इज एनी चेंज इन द व्हॅल्यू ऑफ अवर इन्व्हेस्टमेंट्स. इन्कम टॅक्स एक्सपेन्स पीएनएल, शेअर बेस्ड पेमेंट कॉस्ट, म्हणजे कोणाला आपण शेअर बेस्ड पेमेंट केलंय पीएनएल. सो 1 2 3 आणि 4 दिस विल गो टू पीएनएल, बाकी विल बी कॉम्प्रिहेन्सिव्ह. तो माझा पॉईंट हाच आहे की हे जे आहे ना, हा इट लुक्स लाईक कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्कम आयटम बट इट इज गोइंग टू पीएनएल. लक्षात ठेवा, हे लक्षात ठेवायचं काही गोष्टी. तर बाकी तुम्हाला क्वेश्चन दिले, हे ऑपरेटिंग सायकल वगैरे 1 2 3 4, हे बघा, हे पीएनएल आहे आणि हे कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्कम बनवलं. बेसिकली इट इज पार्ट ऑफ द पीएनएल अकाउंट ओनली, पण आपण काय करतो, बायफेट करतो आणि नंतर मग आपण टोटल कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्कम म्हणून दाखवतो. ओके, सो हे 4 सम्स प्लीज सॉल्व्ह करा बुकमध्ये. हे सगळे 5चे सम आणि इम्पॉर्टंट आहेत. हे डायरेक्टली असाच्या असा उचलून एक्झाम मध्ये तुम्हाला 5 मार्काला 6 मार्काला येऊ शकतो. ओके, सो प्लीज डू इट. आपलं बुक एकदम कम्प्लीट ठेवा. ठीक आहे. एनी डाऊट इन इंड AS 1? No, sir. No, sir. ओके, आता आय एम स्विचिंग टू द इंड AS 34 इंटरिम फायनान्शियल रिपोर्टिंग. हा चॅप्टर जो आपण करतोय त्यातला युनिट 2 आहे. बिकॉज आपण बघितलं की जे सिमिलर आहेत इंड AS ते एकत्र क्लब केलेले. ओके, आता हा चॅप्टर समजण्यासाठी मी वेगळा अप्रोच घेणार आहे, कारण इकडे बघा थिअरी दिली आहे, सो दॅट वोंट हेल्प अस मच. तो प्रॅक्टिकलच आपण बघू काय एक्झॅक्टली असतं. आणि याच्यावर बेसिकली 2 टाईपचे सम येतात, पण त्याच्यातला मोस्टली एक टाईपचा सम आहे तोच विचारतात. ओके, तो ह्याच्यात काय जास्त हे नाही, 2च सम आहेत. सो विल बी फिनिशिंग दिस फटाफट. आणि इव्हन जे मागे प्रॅक्टिकल क्वेश्चन आहेत त्यात पण तसेच समजेल, तो काय वेगळा नाही. ओके, तो पहिला एक बेसिक आपण एक हे घेऊया की व्हॉट इज इंटरिम फायनान्शियल रिपोर्टिंग. तो तुम्हाला कळेल, इकडे फक्त थिअरी दिली आहे, त्याच्याने काय ग्रेट आयडिया येत नाही. ओके, सो वी विल हॅव टू लुक इन टू द ऍक्च्युअल स्टेटमेंट्स ऑफ कंपनीज. नाव इंट्रोडक्शन. इंटरिम फायनान्शियल रिपोर्टिंग. इंटरिम म्हणजे काय, बेसिकली एनी पिरियड लेसर दॅन अ इयर. तर आपण अॅन्युअल फायनान्शियल स्टेटमेंट्स बघितलेले, त्याच्यापेक्षा कमी पिरियड. मग इट कॅन बी क्वार्टरली, 6 मंथली, 9 मंथली पण असतं. ओके, सो इंटरिम फायनान्शियल रिपोर्टिंग applies when an entity prepares an interim financial report. त्याला इंटरिम फायनान्शियल रिपोर्ट म्हणतात. जसं आपला अॅन्युअल रिपोर्ट असतो तसा इंटरिम फायनान्शियल रिपोर्ट. इंड AS 34 डज नॉट मॅन्डेट an entity as when to prepare such a report. इथे कधी प्रिपेअर करायचं दिलं नाही. टाइमली अँड रिलायबल इंटरिम फायनान्शियल रिपोर्टिंग
improves the ability of investors, creditors, and others to understand an entity's capacity to generate earnings and cash flows and its financial condition liquidity. Basically, Ind ASचं काम एवढंच आहे की if you are preparing interim financial statements quarterly, mostly quarterlyच बनवणार किंवा annually, सॉरी क्वार्टरली किंवा सेमी अॅन्युअली किंवा 9 मंथली, तर नीट बनवा. कारण शेवटी इन्व्हेस्टर्स तेच बघणार. इनफॅक्ट मोस्ट ऑफ द इन्व्हेस्टर्स लुक फॉर क्वार्टरली अर्निंग्स. आता एव्हरी कंपनी पब्लिशेस इट्स क्वार्टरली रिझल्ट्स, क्वार्टरली पीएनएल, क्वार्टरली बॅलन्स शीट येते, त्याच्या बेसिसवर लोक शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतात. आता रिझल्ट आले, आता रिसेंटली टाटा मोटर्सचे रिझल्ट आले, त्याच्यानंतर शेअर प्राइस त्याची बूम झाली. त्याच्यानंतर अजून कुठल्याही कंपनीचे रिझल्ट आले आता, आठवत नाहीये कंपनी वॉज इट. टाटा कन्झ्युमर म्हणून एक कंपनी आहे, टाटाचीच एफएमसीजी कंपनी आहे टाटा कन्झ्युमर. दॅट इज बेसिकली द मेकर्स ऑफ टाटा टी अँड टाटा सॉल्ट. तर त्यांचा पण रिझल्ट आला. मग टाटा कम्युनिकेशनचा आता रिझल्ट आले. सो त्यांना कळलं की नेट प्रॉफिट हॅज इन्क्रीज ऍज कम्पेअर टू लास्ट क्वार्टर. नेट प्रॉफिट एकदम 81% वाढलाय वगैरे. सो हे सगळं बघून लगेच ती शेअर प्राइस सुटते. मग लोक हे बघूनच इन्व्हेस्ट करतात शेवटी. सो मोस्ट ऑफ द डिसिजन्स आर टेकन लुकिंग ऍट क्वार्टरली स्टेटमेंट. सो लोक अॅन्युअल साठी पण थांबत नाहीत. म्हणजे कंपनी जज बाय इट्स क्वार्टरली रिझल्ट. आणि लिस्टेड कंपनीचं डेफिनेटली. इनफॅक्ट त्यांचा एखादा क्वार्टर जरी खराब केला लगेच त्यांची शेअर प्राइस पडायला लागते. लोक विकतात शेअर त्यांनी. Permitting less information to be reported than in annual financial statements. The standard outlines the recognition, measurement, and disclosure requirements for interim reports. So त्याने अॅन्युअल पेक्षा थोडे कमी सांगितले की अलाव केले की तुम्ही थोडं कमी केलं तरी चालेल. थोडे कमी म्हणजे व्हॉट एव्हर यू प्रेझेंट इन द अॅन्युअल फायनान्शियल स्टेटमेंट त्याच्यापेक्षा काही कमी आयटम्स प्रेझेंट केले, पण ऍटलीस्ट एवढं तरी पाहिजे. तो स्टँडर्डने आउटलाईन केलं की व्हॉट इज टू बी रेकग्नाइज, हाऊ द आयटम्स आर टू बी मेजर्ड. इंटरिम आहे, 3 महिन्याचाच पिरियड आहे किंवा 6 महिन्याचाच पिरियड आहे किंवा 9 मंथचाच पिरियड आहे. अँड डिस्क्लोजर रिक्वायरमेंट्स हे सांगितलंय. ऑब्जेक्टिव्ह ऑफ द स्टँडर्ड टू बेसिकली मिनिमम कंटेंट की एवढं तरी करावं. म्हणजे थर्ड 3 महिन्याचं तरी पण म्हणजे एवढं तरी तुम्ही दाखवाच. 3 मंथ्स म्हणून काही पण दाखवणार नाही, काहीच दाखवणार नाही. And principles of recognition, how to recognize, how to measure in complete or condensed financial statements for an interim period. There are two options. Either you present properly statements or condensed, म्हणजे थोडासा शॉर्ट मध्ये, एकदम शॉर्ट पण नाही. But definition है, interim period is a financial reporting period shorter than a full financial year. Interim financial report means a financial report containing either a complete set of financial statements, जे आपण Ind AS 1 मध्ये बघितलं, म्हणजे बॅलन्स शीट, पीएनएल, स्टेटमेंट ऑफ चेंजेस इन इक्विटी, कॅश फ्लो नोट्स, or a set of condensed financial statements described in the standard. Condensed मध्ये थोडंसं शॉर्टर मध्ये. पण जनरली इफ यू सी ना, नॉर्मल Ind AS 1च ते फॉलो करतील. नॉर्मली आतापर्यंत मी बघितलंय, सो दे जनरली फॉलो द कम्प्लीट सेट ओनली. कारण शेवटी काय, आणि एस्पेशली लिस्टेड कंपनीज वगैरे तर त्यांना दे हॅव टू, म्हणजे इन्व्हेस्टर्स त्याच्यावरच इन्व्हेस्ट करणार आहेत. पण त्याने मिनिमम दिलाय रिक्वायरमेंट्स की मिनिमम ऍटलीस्ट कंडेन्स बॅलन्स शीट, एक कंडेन्स पीएनएल, एक कंडेन्स चेंजेस इक्विटी, एक कॅश फ्लो स्टेटमेंट आणि नोट्स ठेवा. म्हणजे बेसिकली पूर्ण स्टेटमेंट. ही सगळी थिअरी दिली आहे फुल. पण माहितीच आहे की ह्याच्याने काय आपल्याला क्लॅरिटी येत नाहीये, बरोबर. पण तुम्हाला बेसिक अर्थ तर कळलाय की व्हॉट इज इंटरिम फायनान्शियल रिपोर्टिंग. तर आपण आता ऍक्च्युली बघूया की व्हॉट एक्झॅक्टली इट इज, मग आपल्याला थोडी क्लॅरिटी येईल. सो स्टार्टिंग विथ, एक सेकंड, जस्ट अ सेकंड, मी जरा शेअर करतो. आय थिंक आय हॅव रिलायन्स हिअर. एक सेकंड, मला अजून एक लागेल. जस्ट अ सेकंड. पहिला आपण स्टार्टिंग विथ आपली कालचीच कंपनी परत बघूया. दॅट इज
फ्युचर रिटेलचं क्वार्टरली स्टेटमेंट बघूया. काल आपण तुम्हाला दाखवलेले मी ते होते अॅन्युअल, दॅट इज वॉज द अॅन्युअल रिपोर्ट. तर आता क्वार्टरली बघूया आणि मग रिलायन्सचे बघूया. सो फ्युचर आणि त्याचं बघूया. आता हे बघा, हे ना दिस इज फॉर द क्वार्टर आय थिंक एंडिंग मार्च 19चा क्वार्टर आहे फ्युचर रिटेलचा. विल गेट आयडिया. ओके, थोडासा बारीक आहे अक्षर. हे बघा, ऑडिटेड स्टेटमेंट ऑफ स्टँड अलोन फायनान्शियल रिझल्ट्स फॉर द क्वार्टर अँड इयर एंडेड 31 मार्च 19. तो हे ऍक्च्युली क्वार्टर आहे प्लस इयर एंड आहे. तो बेसिकली क्वार्टरली प्रेझेंट केले तिकडे. सो यू कॅन सी हियर हे P&L अकाउंट आहे आणि स्टँड अलोन आहे, इट्स नॉट कन्सॉलिडेटेड. 3 months एंडेड ऑडिटेड आहे. त्याच्या आधीचे 3 months एंडेड कंपॅरेटिव्ह टाकलंय. आधीचे म्हणजे याच्या आधीचा क्वार्टर म्हणजे 31 डिसेंबर 18 पर्यंत. जॅन टू मार्च हाय, ऑक्टोबर डिसेंबर हाय. सो देर इज अ इन्क्रीज. यू कॅन सी लोक हे कम्पेअर करतात की लास्ट क्वार्टर पेक्षा कितीने रेव्हेन्यू वाढला, कितीने प्रॉफिट वाढला, क्वार्टर टू क्वार्टर. त्याला म्हणतात क्यू ऑन क्यू. ओके, इट्स कॉल्ड क्यू ऑन क्यू और वाय ऑन वाय, दॅट इज इयर ऑन इयर. तो क्वार्टरली बघायचं असेल तर क्वार्टरली क्यू ऑन क्यू, नाही तर इयरली कम्पेअर करायचं वाय ऑन वाय. दोन्ही बघतात ऍक्च्युली, पण वाय ऑन वाय डेफिनेटली इयर एंडला बघायला लागतं. आता त्याच्यानंतर हे 31 मार्च 2019 आहे ना, हा क्वार्टर आहे. 3 months म्हणजे इट्स लाईक जॅन 19 टू मार्च 19. तसंच जॅन 18 टू मार्च 18 म्हणजे प्रिसिडिंग क्वार्टर इन द लास्ट इयर. त्याचा काय रिझल्ट होता. यू कॅन सी क्लिअरली की मागच्या वर्षी म्हणजे जॅन 18 ते मार्च 18 मध्ये दिस वॉज द रेव्हेन्यू. आता रेव्हेन्यू बघा, सो इट हॅज इन्क्रीज. तो पर्सेंटेज काढा की याच्याने एवढा वाढलाय. आणि प्रॉफिट पण तसाच कम्पेअर करतात की प्रॉफिट अँड लॉस बघा, तेव्हा लॉस मध्ये होते, आता प्रॉफिट मध्ये आले. सो अगेन दॅट इज अ बेटरमेंट. मग इथे 12 months एंडेड पिरियड दिलाय. 31 मार्च 19, 12 months एंडेड 31 मार्च 18. सो इथे पण यू कॅन सी देर इज अ ग्रोथ. आधी 18,477 क्रोर्स मध्ये. बिग कंपनीज मला माहिती आहे क्रोर्स मध्ये प्रेझेंट करतात. आपण काल बघितलं राउंडिंग ऑफ दीज फिगर्स आर इन क्रोर्स अँड 2164.90 इन. सो दॅट इज अगेन इन्क्रीज फ्रॉम 1 year. दिस वॉज स्टँड अलोन. मग ईपीएस दाखवला इकडे. ईपीएस इज देअर, नोट्स खाली ऍड केल्यात. दिस इज बॅलन्स शीट फॉर द होल इयर ॲज ऑन 31 मार्च 19. बॅलन्स शीट विल बी ॲज ऑन अ डेट. सो करंट, नॉन करंट. इथे बघा, इथे नुसतंच आहे इक्विटी कॅपिटल आणि अदर इक्विटी रिझर्व्स. नॉन करंट, करंट. दिस इज मच सिम्पलर ना दॅन व्हॉट इज गिवन इन अवर बुक. हे रिअल आहे एकदम. तो हे जास्त सिम्पल आहे. So, तुम्हाला जर कन्सेप्ट अंडरस्टँड करायचं असेल तर आय ऑलवेज रिफर टू दिस. ते खरं चाललंय ते. कारण ते काय होतं, ते नुसतं त्याने दिलंय पण त्याच्याने काय क्लॅरिटी येत नाही. हे जास्त सिम्पल आणि बेटर प्रेझेंटेड पण आहे. त्याच्यानंतर हे तर स्टँड अलोन झाले आणि आय गेस कन्सॉलिडेटेड ऑल्सो गिवन. दिस इज कन्सॉलिडेटेड बॅलन्स शीट, कन्सॉलिडेटेड स्टेटमेंट P&L. सॉरी, हे P&L दिलंय फॉर द होल ग्रुप ऑफ कंपनी. म्हणजे फ्युचर रिटेलच्या अंडर अजून काय असतील त्यांच्या आर्म्स, ऑल दॅट इज गिवन. अँड बॅलन्स शीट. बॅलन्स शीट मध्ये बघितलं असेल तुम्ही, इकडे फक्त इक्विटी कॅपिटलच आहे, नॉट मायनॉरिटी इंटरेस्ट वगैरे असं काही नाही. ऑडिट रिपोर्ट, क्वार्टरली रिपोर्ट. ठीक आहे. आता रिलायन्स बघू. हे रिलायन्स सप्टेंबर क्वार्टर आहे वाटतं. सप्टेंबर क्वार्टर आहे, 19 सप्टेंबर 19. त्याने म्हटलंय स्टँड अलोन अँड कन्सॉलिडेटेड अनऑडिटेड फायनान्शियल रिझल्ट्स फॉर द क्वार्टर अँड हाफ इयर एंडेड 30th सप्टेंबर 19. सो क्वार्टर आणि हाफ इयर हे दोन्ही त्यांनी प्रेझेंट केलं. म्हणजे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि एप्रिल टू सप्टेंबर असं.
त्या सगळ्या सबसिडरीज आहेत बाय द वे रिलायन्सच्या, मोर दॅन 100. त्याच्यामध्ये नेटवर्क 18 वगैरे सगळं येतं आपलं, CNN, वायकॉम, कलर्स, नेम इट, बुक माय शो, मनी कंट्रोल. So they almost own everything. Hathaway, money control. These are the subsidiaries. चालूच आहे. Joint ventures, associates, unending आहे. विचार करा how they must be managing that. Okay. आता हे बघा, रिलायन्स इंडस्ट्रीज आय थिंक थोडंसं मोठं करायला पाहिजे आपल्याला. Unaudited consolidated financial statements results for the quarter and half year 30th September. Clearly you can see here. Quarter ended पहिला बघूया. हे बघा, 30th September 19, जुलै ऑगस्ट सप्टेंबर, त्याच्या आधीचा क्वार्टर एंडिंग जून 19, आणि प्रिसिडिंग क्वार्टर इन द लास्ट इयर सेम, म्हणजे जुलै ऑगस्ट सप्टेंबर 18. सो व्हॉट डे प्रेझेंट, हा क्वार्टर करंट क्वार्टर, त्याच्या आधीचा क्वार्टर आणि सेम क्वार्टर इन द लास्ट इयर. मग हाफ इयर एंडेड 30th September 19 आणि 30th September 18, म्हणजे एप्रिल टू सप्टेंबर ऑफ दॅट इयर. So you can see here, preceding quarter is the last year, it was 1,56,291 crores. आता 1,63,000 झालेलं आहे. June quarter was much better, showing 1,72,000. Similarly, 30th September half year ended was 2,97,000, 3,36,000. For the full year, 31st March was 6,22,000. Sadhya Reliance is the company with the highest revenue in India. त्याच्यानंतर कम्स इंडियन ऑइल कॉर्पोरेशन, IOC. Actually, Indian Oil Corporation was number 1, पण आता रिलायन्स हॅज टेकन ओव्हर बिकॉज ऑफ इट्स जिओ अँड रिटेल. आपण याचं सेगमेंटेशन बघूया, तुम्हाला कळेल की आता रिटेल, आधी कसं होतं की रिलायन्स वॉज मोस्टली ऑइल कंपनी, पण हळूहळू दे आर रिड्युसिंग द डिपेंडन्स ऑन ऑइल. त्याच्यामुळे आता त्याने रिलायन्स रिटेल, आणि आता अजून वाढेल त्यांचं आफ्टर फ्युचर ऍक्विजिशन, रिटेल आणि जिओ. तो आता ह्याच्या इन्कम मधून त्यांचं इन्कम इज ऑलमोस्ट 50%. आधी कसं होतं, ऑलमोस्ट 100% वॉज कमिंग फ्रॉम ऑइल, पण दे वॉन्ट टू रिड्यूस दॅट, कारण सस्टेनेबल नाहीये ते ओव्हर द इयर्स. जसं ऑइल कन्झम्पशन कमी कमी होत जाणार आहे, जसं इलेक्ट्रिक व्हेकल्स वगैरे आता येतील वगैरे. सो दे वॉन्ट टू शिफ्ट टू मच बेटर सोर्स ऑफ इन्कम. सो आता रिटेलमध्ये त्यांनी केलेलं आहे आणि टेलिकॉम मध्ये केलेलं आहे. सो आता ह्याच्यातून त्यांना ऑलमोस्ट 50% रेव्हेन्यू यायला लागला, आणि मे बी ओव्हर द इयर्स this might be even 70-80% of the revenue. कारण रिटेलमध्ये पैसा खूप आहे. कारण इफ यू सी रेव्हेन्यू वाईज जर बघितलं तुम्ही, द बिगेस्ट कंपनी इन द वर्ल्ड रेव्हेन्यू वाईज इज वॉलमार्ट. वॉलमार्ट इज वन ऑफ द बिगेस्ट. त्याच्यामुळे दे आर वेंचरिंग इन टू रिटेल. त्यांनी खूपदा ट्राय केलं, आधी पण ट्राय केलं, पण तेव्हा त्यांचं एवढं जमलं नव्हतं. तेव्हा त्यांनी पेट्रोल पंप्स वगैरे काढले, खूप रिलायन्सचे पेट्रोल पंप्स होते, पण ते चाललं नाही एवढे त्यांचे. सो आता ते त्याने चांगलं केलेलं आहे. आणि टेलिकॉम मध्ये पण आरकॉम फेल गेलं, म्हणजे अनिल अंबानीचं आरकॉम फेल गेलं, पण ह्यांचं त्याने जे लॉन्च केलं ते अप्रतिम केलं. आणि आता 5G मध्ये वगैरे पण ते लोक हे करणार आहेत. परत त्यांनी आता जिओ फायबर रोल आउट केलंय. जिओ फायबरने आता ऑलमोस्ट सगळी घरं कनेक्ट होतील. त्याच्यात दे आर प्रोव्हाइडिंग, म्हणजे कनेक्टिव्हिटी तर आहेच, मोबाईल फोन कनेक्टिव्हिटी प्लस तुमचं केबल त्याच्यावरून येणार. त्याच्यानंतर यू कॅन डू गेमिंग ऑल्सो थ्रू दॅट. सो आता दे आर रोलिंग जिओ फायबर, म्हणजे हाय स्पीड इंटरनेट. आणि द स्पीड दे आर गिव्हिंग इज वन ऑफ द फास्टेस्ट इन द वर्ल्ड अँड वन ऑफ द चीपेस्ट. वर्ल्ड मध्ये पण एवढा फास्ट नाही त्यांचा जिओ फायबरचा असं आहे. ऍक्च्युली इंडियन मार्केट इज वन ऑफ द चीपेस्ट फॉर टेलिकॉम.
कारण तुम्ही वर्ल्ड ओव्हर बघितलं ना, टेलिकॉमचे बिल्स त्यांचे काय एकदम हाय आहेत. इंडियामध्ये एकदम स्वस्त आपल्याला मिळतं. आपल्याकडे वन ऑफ द लोएस्ट टॅरिफ रेट्स आहेत. सो यू कॅन सी द प्रॉफिट बघा, इथे पण बघा अदर कॉम्प्रिहेन्सिव्ह इन्कम मध्ये टाकले त्यांनी आयटम्स काही. सो क्वार्टरचा प्रॉफिट हा 11,352. आधीच्या क्वार्टरचा होता 10,001 आणि प्रिसिडिंग क्वार्टर 9,549. सो डेफिनेटली इट इज इम्प्रुव्हमेंट. त्याच्यानंतर 6 months एंडेड, इफ यू सी 6 months ended 31st September 18, it was 26,000 crores, 26,000 or 29,000. So 3,000 crores का increase है. And annually they are earning around 55,000 crores profit. Profitability wise they come second. Indian companies मध्ये highest profits जर बघितलं तर profits wise Reliance comes second, turnover wise first, आणि TCS comes the highest in profit. TCS, Tata Consultancy Services. But TCS चा revenue is something around 1.5 lakh crore. But they are making more profit because end of the day सर्व्हिस इंडस्ट्री. सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये प्रॉफिट जास्त असतो. इथे बघा, तुम्हाला बोललो ना मग ते तिकडे म्हटलंय ओनर्स ऑफ द कंपनी नॉन कंट्रोलिंग इंटरेस्ट, जास्त टेन्शन नाही. इक्विटी इंटरेस्ट ऍट्रिब्युटेबल टू ओनर्स ऑफ द पेरेंट वगैरे म्हणायची गरज नाही. कीप इट सिम्पल, ओनर्स ऑफ द कंपनी नॉन कंट्रोलिंग. कळलं? ईपीएस 66 आहे अॅन्युअल, क्वार्टरली 18 आहे. मग कव्हरेज रेशिओ वगैरे दिलेत, डेट इक्विटी रेशिओ वगैरे. सो डेट इक्विटी रेशिओ इज 0.74. आता अजून कमी झाला असेल बिकॉज त्याने आता सगळं ते शेअर इश्यू आणि स्टेक सेल केलं. हे तुम्हाला फॉर्म्युले माहिती असतीलच, डेट सर्व्हिस कव्हरेज, डेट इक्विटी. Consolidated. This is the balance sheet as on 30th September and as on 31st March. So balance sheet पण as on date असते. So as on 30th September this is the situation and you can compare it. Same for cash flow. Cash flow is for half year ended. This is हे segmentation बघा. You should know all this. आता बघा, originally their main business was petrochemicals and refining. Refining is the main business. You can see the yearly हे बघा, don't quarterly सोडून द्या. Just हे बघा, 3,93,000 crores, म्हणजे ऑलमोस्ट 3,94 crores. आणि मग पेट्रोकेमिकल मधून 1,72. सो यू कॅन सी 3,90,000 4 लाख पकडा आणि इकडून एक 1.5 लाख पकडा, 2 लाख पकडा. चला, तो ऑलमोस्ट 6 लाख इज कमिंग फ्रॉम, 5.5 लाख पकडा, 5.5 लाख इज ऑलमोस्ट कमिंग फ्रॉम ऑइल. आणि हे 5,000 पण घेतले, 5.5 लाख पकडा. आता रिटेल मधून त्यांना आता 1,30,000 ऑलमोस्ट यायला लागले. डिजिटल मधून अजूनही कमी आहे, 45,000 दॅट विल इन्क्रीज. आणि अदर्स म्हणजे बाकी त्यांचं जे व्हेंचर्स आहेत वगैरे सगळं. सो आता इथून 6 lakhs येत आहे आणि इथून त्यांना ऑलमोस्ट 2 लाख येत आहे. ओके, सो अराउंड 2 लाख तिकडून येत आहे, इकडून 6. सो 4:2 चा रेशिओ मध्ये ते करतायत. आता 2020 मध्ये इफ यू सी, आता इट हॅज कम टू ऑलमोस्ट 50%. म्हणजे काइंड ऑफ तिकडून 4 लाख इकडून 4 लाख असं झालंय ते. म्हणजे ऑइल बिझनेस गिव्हिंग 4 lakhs अँड रिटेल अँड दिस बिझनेस गिव्हिंग 4 lakhs. आता हे 31st March 19 आहे, त्याच्यानंतर ते सगळं त्यांनी वाढवलं. सो आता इफ यू सी लेटेस्ट जे आपल्याला मिळालं त्याच्यामध्ये 50-50 झालेलं आहे. सो ऑलरेडी 19 मध्ये पण तुम्ही बघितलं तर हे, आणि टेलिकॉमची अजून वाढले, कारण टेलिकॉम मध्ये दे आर द बिगेस्ट टेलिकॉम कंपनी राईट नाव. प्लस रिटेल मध्ये पण आता त्यांचं अजून रेव्हेन्यू वाढणार, कमिंग आता लेटेस्ट फ्युचरचे पण सगळा रेव्हेन्यू त्यांच्याकडे येणार. प्लस ऑइलचा आता कमी झालंय इनफॅक्ट प्रोडक्शन वगैरे, कारण ऑइलची प्राइसही पडलेली आहे. सो डेफिनेटली आता यावर्षी इफ यू सी करायचं त्यांचं हे इन्कम जास्त असेल फ्रॉम दिस रिटेल आणि डिजिटल. म्हणजे ते जिओ प्लॅटफॉर्म्स आणि ऑल दॅट इज देअर. सो हे आहे कन्सॉलिडेटेड.
सो प्रॉफिट्स पण तसेच आहेत. त्याने सेगमेंट रिझल्ट दिलेत. EBITDA, that is EBIT before interest tax, basically earnings before interest and tax, depreciation and amortization. EBIT. My assets liabilities दिले त्यांनी. कारण दे हॅव सो मच सेगमेंट. आता प्रत्येक कंपनीमध्ये एवढा सेगमेंट नसतं. यांच्याकडे आहेत म्हणून त्यांनी दाखवलं. सेगमेंटेशन दाखवलं. आता AS 17 आठवतोय. तसंच इंड एस मध्ये पण आहे. सो ते त्याने अप्लाय केलंय. कारण ज्यांना सेगमेंट्स आहेत ते दाखवायला लागतं त्यांना सेगमेंट. ज्या कंपनीमध्ये सेगमेंट नाहीये ते दाखवणार नाहीत सेगमेंट्स. क्वार्टरली तसंच सेम, बट दिस इज स्टँड अलोन. बॅलन्स शीट स्टँड अलोन. कॅश फ्लो. तो आधी सगळं कन्सॉलिडेट दिलं, आता स्टँड अलोन दिलंय. एक मिनिट. या ओरिजिनली दे हॅव गिवन एव्हरीथिंग कन्सॉलिडेटेड. आता एंडला स्टँड अलोन दिलंय. सो दिस इज द ओरिजिनल प्रॉफिट अँड लॉस. बॅलन्स शीट आणि ऑल दॅट दे हॅव गिवन. बॅलन्स शीट हे कन्सॉलिडेटेड आधी दिलंय आणि मग त्याने स्टँड अलोन दिलंय. And you saw there are so many subsidiaries. Okay, so हे तुम्हाला आता आयडिया आलेली आहे. सो गोइंग बॅक टू द चॅप्टर. सो हे सगळं तुम्हाला आता हे काय ह्याच्यात जायची गरज नाहीये. डोंट गो इनटू ऑल दिस. कारण हे काय नुसतं थिअरीवर. हा बोल. कन्सॉलिडेटेड म्हणजे सगळ्या सबसिडरीज आणि असोसिएट्स वगैरे एकत्र तुम्ही हे केलेलं. येस, ऑब्विसली. Parent has to publish that. Parent has to consolidate all the subsidiaries and associates also. आपण ते स्टडी करूच. That is the Ind AS on that. ओके, तर हे सगळं सोडून द्या. आता बघा, या चॅप्टरवर ना अशा टाईपचा एक सम येतो. लक्ष द्या. A company A has reported 60,000 as pre-tax profit in the first quarter. क्वार्टरली तुम्हाला प्रॉफिट दिलेत. तो पहिल्या क्वार्टर मध्ये 60,000 त्याने बिफोर टॅक्स प्रॉफिट त्याने कमवलाय आणि एक्सपेक्ट्स अ लॉस ऑफ 15,000 each in the subsequent quarters. So Q1 मध्ये पॉझिटिव्ह 60,000 आहे, Q2 नेगेटिव्ह 15,000, Q3 नेगेटिव्ह 15,000, Q4 नेगेटिव्ह 15,000. So each 15,000 loss in each of the quarters. So can you add the income? 60,000 minus 15 minus 15 minus 15. So 45 minus होणार. So 60 minus 45 comes to again 15. So that is the total income of the company. Okay. So आता how to tax the income? So इथे क्वार्टरली मध्ये थोडं वेगळं आहे. इंटरिम मध्ये त्याने दिलंय, it has a corporate tax slab of 20% on the first 20,000 of the earnings and 40% of on all additional earnings. म्हणजे 20,000 पर्यंत जे इन्कम आहे कंपनीचं टोटल इन्कम वर्षाचं, त्याच्यावर 20% ते लावतात आणि 20,000च्या वरचं जे इन्कम आहे त्याच्यावर 40% लागतं. तो जर इन्कम आता सपोज 70,000 असतं, 70,000 इन्कम असतं, तर फर्स्ट 20 वर 20% आणि बाकीच्या 50 वर 40%.
कॅल्क्युलेट द अमाऊंट ऑफ टॅक्स टू बी शोन इन इच क्वार्टर. सो आपल्याला क्वार्टरली किती टॅक्स दाखवायचा असा एक सम ह्याच्यावर येतो, असाच सम येतो एकदम. इव्हन इफ यू सी मागे प्रॅक्टिकल क्वेश्चन्स असेच आहेत, असेच 3 सम आहेत. सो हाऊ टू कॅल्क्युलेट द टॅक्स इन दिस. सो इथे ना ऍव्हरेज अॅन्युअल इन्कम टॅक्स रेट आपण काढतो आणि तो आपण प्रत्येक क्वार्टरच्या अर्निंगला लावतो. काय करतो आपण, ऍव्हरेज अॅन्युअल इन्कम टॅक्स रेट असा काढतो आणि मग तोच आपण क्वार्टरली इन्कम जे आहे त्याने मल्टिप्लाय करतो. आता अमाऊंट ऑफ इन्कम टॅक्स एक्सपेन्सेस रिपोर्टेड इन इच क्वार्टर वुड बी ॲज बिलो. एक्सपेक्टेड टोटल इन्कम 60,000 मायनस 45,000 दॅट कम्स टू 15,000. तो ह्याच्यावर टॅक्स किती बसतो, पहिल्या 20,000वर 20%. तो 15,000 पर्यंत 20% येणार, 3,000. आता लेट्स कॅल्क्युलेट द ॲव्हरेज अॅन्युअल इन्कम टॅक्स रेट, दॅट इज द टॅक्स अपॉन टोटल इन्कम इंटू 100. 20%च येते. आता Q1 चे इन्कम्स Q1, Q2, Q3, Q4 प्रॉफिट बिफोर टॅक्स मल्टिप्लाय बाय द टॅक्स इंटू 20 इंटू 20 इंटू 20 20%. तो पहिल्या क्वार्टरला 12,000 येणार टॅक्स, इथे नेगेटिव्ह 3,000 नेगेटिव्ह 3,000 नेगेटिव्ह 3,000. So basically you can see here 12,000 but 3,000 minus 3,000 minus 3,000. So actually he is paying only 3,000. 12,000 minus 9,000 is 3,000. That is the answer. So इथे आपल्याला काय करायचं, ऍव्हरेज अॅन्युअल इन्कम टॅक्स रेट काढायचं, त्याच्याने क्वार्टरली इन्कम मल्टिप्लाय करायचं. ते काढण्यासाठी आपल्याला ऍव्हरेज टोटल अॅन्युअल इन्कम काढायला लागेल, एस्टिमेटेड. त्याच्यावर टॅक्स किती तो काढायला लागेल आणि त्याच्याप्रमाणे आपण त्या इन्कमचा मल्टिप्लाय करायचं त्या रेट्सने. समजलंय तुम्हाला? असा सम तुम्हाला या चॅप्टर मध्ये येणार. म्हणजे 40% इज इरेलेव्हंट. हा आता नाही, या सम मध्ये इरेलेव्हंट आहे, पण डिपेंड इन्कम किती दिलंय. आता इन्कम, आता तुम्ही प्रॅक्टिकल क्वेश्चन मध्ये बघितलं ना, तिकडे असं दिलंय की इन्कम इज मोर. म्हणजे आता इकडे त्याने जास्त इन्कम दिलं असतं तर मग आपल्याला मग ते सपोज आता हे इन्कम एक्सपेक्टेड इन्कम आलं असतं 15,000च्या जागी आलं असतं, जसं मी बोललो की 70,000 आलं असतं. तर फर्स्ट 20,000 वर 20%, रिमेनिंग 50,000 वर 40%, तसं तुम्हाला घ्यायला लागेल. मग तुला टॅक्स आला असता, दॅट टॅक्स अपॉन 70,000 इंटू 100 ऍव्हरेज आला असता. आता इथे कसं आहे 15,000च आहे, त्यामुळे 20%च येते, ऍव्हरेज पण तेवढंच येते. पण पुढे काही सम्स आहे त्याच्यामध्ये त्याने दिलंय जास्त इन्कम. जसं आपलं स्लॅब रेट असतं तशा टाईप्स. त्याच्यानंतर असा एक प्रश्न येऊ शकतो, आता कसं असतं, जनरल रूल असा आहे की त्या क्वार्टरचं इन्कम किंवा एक्सपेन्स त्या क्वार्टरमध्ये रेकॉर्ड करा, डिफर करू नका. जनरली द रूल इज डोंट डिफर इट अहेड. म्हणजे काय काय लोक काय म्हणतात की अरे या क्वार्टरमध्ये खूप एक्सपेन्स झाला आणि या क्वार्टरमध्ये एवढे सेल्स नाही आहेत, पण नेक्स्ट क्वार्टरला भरपूर सेल्स आहेत, तर मी काय करतो, हे थोडे एक्सपेन्स तिकडे ढकलतो. तसं नाही चालणार. सो फॉर एक्झाम्पल इवन बॅड डेट्स ऑफ द क्वार्टर शुड बी रेकॉर्ड इन दॅट क्वार्टर. यू कॅनॉट डिफर इट टू द नेक्स्ट क्वार्टर जस्ट बिकॉज पुढच्या क्वार्टरचे सेल्स जास्त आहेत. सेम विथ डेप्रिसिएशन ऑफ दॅट क्वार्टर विल बी चार्ज फॉर दॅट क्वार्टर. तर तुम्ही काही डेप्रिसिएशनचा मेथड चेंज केला वगैरे इन अ क्वार्टर, तर जे काही चेंज आला, डिफरन्स आलाय, तो तुम्हाला त्याच क्वार्टरमध्ये दाखवायला लागेल. सो यू कॅनॉट जस्ट डिफर इट. काय लोक काय करतात की जस्ट टू शो बेटर पिक्चर दे ज्या क्वार्टरमध्ये जास्त असेल तर तिकडे सगळे एक्सपेन्स ढकलतात. तसं नाही चालणार. दॅट इज व्हॉट दिस सम इज ऑल अबाउट. सो त्याने म्हटलंय एबीसी लिमिटेड मॅन्युफॅक्चर्स ऑटोमोबाईल पार्ट्स. ABC Limited has shown a net profit of 20 lakhs for the third quarter of 2001. तर थर्ड क्वार्टरची आपण क्वेश्चन मध्ये विचारलं, थर्ड क्वार्टर दिलाय, नेट प्रॉफिट आहे 20 lakhs. 20 lakhs, ओके. थर्ड क्वार्टर ऑफ 2001. थर्ड क्वार्टर म्हणजे ऑक्टोबर डिसेंबर. Q3. फॉलोइंग ऍडजस्टमेंट्स आर मेड वाइल कम्प्युटिंग द नेट प्रॉफिट. आता नेट प्रॉफिट हा 20 लाख काढताना त्याने काही ऍडजस्टमेंट्स केलेत. आता ते करेक्ट असतील तर ओके, नसतील तर आपल्याला ते रेक्टिफाय करायला लागेल. Bad debts of 1 lakh incurred during the quarter. So actual bad debts were incurred is 1 lakh. पण 50% त्याने डिफर केले नेक्स्ट क्वार्टरला. रॉंग ना. तो काय करायला लागेल, 50,000 आपल्याला या क्वार्टरमध्ये घ्यायला लागतील. सो दॅट विल रिड्यूस द 20 lakhs बाय 50,000. आणि आपण काय केलं, 1 लाखाचं जे बॅड डेट्स होते त्यातले आपण 50,000 50% पुढे ढकलले. म्हणजे या क्वार्टरमध्ये एक्सपेन्स दाखवला नाही, तो या क्वार्टरमध्ये घे आणि 20 लाखामधून ते 50,000 कमी कर.
my additional depreciation of 4,50,000 resulting from the change in the method of depreciation that is happening in this quarter त्याने घेतलंय. That is correct. ह्याच्यामध्ये काय चेंज करायची गरज नाही. So additional depreciation of 4,50,000 resulting from the change in method of depreciation तुम्ही घेतलाय त्याच्यातूनच the adjustment scale आहे to get 10-20 lakhs. So it is correct. Not a problem. So nothing to be added back or subtracted. 5 lakhs expenditure on account of administrative expenses pertaining to third quarter is deferred on the argument that fourth quarter will have more sales. 5 lakh त्यांनी एक्सपेन्स केला ऍडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस जनरल एक्सपेन्सेस काइंड ऑफ त्याने तो पुढे ढकललं थर्ड क्वार्टरचा नेक्स्ट क्वार्टर ढकललं अज्युमिंग की फोर्थ क्वार्टर जास्त सेल्स आहेत सो इट विल गिव्ह बेटर पिक्चर सो क्वार्टरली प्रॉफिट माझा अफेक्ट होणारच आहे क्वार्टरली प्रॉफिट इज व्हेरी इम्पॉर्टंट कारण क्वार्टरच्या रिझल्ट प्रमाणेच शेअर प्राइस हलते देअरफॉर फोर्थ क्वार्टर शुड बी डेबिटेड विथ द हायर एक्सपेंडिचर म्हणजे 5 लाख तिकडे ढकला द एक्सपेंडिचर्स आर युनिफॉर्म थ्रू आउट ऑल क्वार्टर्स wrong. You cannot do this. Okay. So तुम्हाला इथून मायनस करायला लागेल 20 लाखामध्ये परत घ्यायला लागेल सो 20 लाखामधून काय करायला लागेल फर्स्ट ऑफ ऑल सबट्रॅक्ट 50,000 अँड सबट्रॅक्ट 5 लाख ऑल्सो तो आपण काय करूया पहिले 5 लाख मायनस करा 20 lakhs minus 5 lakhs that comes to 15 lakhs 15 lakhs minus the first 50,000 so that comes to 14,50,000 that is the new profit that is the correct profit. Ascertain the correct net profit to be shown in the interim financial report for the third quarter. So clearly you can see the answer इथे येतं 14,50,000. In the instant case, the quarterly net profit has not been correctly stated. As per Ind AS 34 interim financial reporting, the quarterly net profit should be adjusted and restated as follows. The treatment of bad debts is not correct as the expenses incurred during an interim reporting period should be recognized in the same period. Accordingly, 50,000 should be deducted from 20 lakhs. Recognizing additional depreciation of 4,50,000 in the same quarter is correct and is in tune with Ind AS 34. आता 5 lakhs. As per Ind AS 34, the income and expense should be recognized when they are earned and incurred respectively. As per Ind AS 34, the cost should be anticipated or deferred only when defer करू शकतो only when it is appropriate to anticipate or defer that type of cost at the end of the financial year and costs are incurred unevenly during the financial year of an enterprise. त्याने म्हणजे डिफर कधी करू शकतो जेव्हा जनरली तुम्ही काही कॉस्ट अशा असतात ज्या इयरच्या एंडला तुम्ही डिसाइड करता की इयरच्या एंडला आपण बघतो की हा एवढी कॉस्ट येणार आहे आणि अशी कॉस्ट आहे जी इव्हनली अक्रू होत नाही ओके इट इज नॉट अकरिंग इव्हनली जसं आता आपण बघितलं आपण टॅक्सचं बघितलं वर सो जनरली टॅक्स अशी गोष्ट आहे की ते आपण काय करतो आपण एक एस्टिमेट घेतो पूर्ण वर्षाचं आणि मग ते आपण लावतो कारण टॅक्स पण कसं गोष्ट आहे की इट इज नॉट अक्रूड इव्हनली तो असं काय असेल तर आपण पुढे मागे करू शकतो पण नॉर्मल केसमध्ये तर आपण ते पुढे मागे करू शकत नाही त्या क्वार्टरचा तर या केसमध्ये एक्सपेन्स आहे तो त्याच क्वार्टरमध्ये आपण घ्यायला लागेल काही एक्सपेन्स असतात जे आपण अॅन्युअली बघतो तर म्हटलं इट इज अप्रोप्रिएट टू अँटिसिपेट और डिफर दॅट टाइप ऑफ कॉस्ट ॲट द एंड ऑफ द फायनान्शियल इयर सो काय काय कॉस्ट अशा आहेत की त्या आपण पुढे ढकलू शकतो इट इज अप्रोप्रिएट अँड दे आर इनकर्ड अनइव्हनली ड्युरिंग द फायनान्शियल इयर आणि कधी होतील ते माहिती नाही अॅन्युअली अशा कॉस्ट आपण पुढे ढकलू शकतो समथिंग लाईक अ मेजर मेंटेनन्स एक्सपेंडिचर आपल्याला करायचंय एक मेजर मेंटेनन्स प्लॅन केलंय मेजर मेंटेनन्स ड्राईव्ह रिपेअर मेंटेनन्स ड्राईव्ह सो ते कसं आहे की आपण क्वार्टरच्या एंडला वी कॅनॉट एस्टिमेट की किती या क्वार्टरला आहे सो ते आपण पुढे ढकलून द्यायचं सो दॅट कॅन बी डिफर्ड टिल द एंड ऑफ द इयर आणि परत ते वर्षभर किती होईल हे माहिती नाही आपल्याला सो असे काही एक्सपेन्स आहेत जे आपण डिफर करू शकतो पण नॉर्मली इट इज नॉट अलाउड therefore the treatment done related to deferment of 5 lakhs is not correct as expenditures are uniform throughout all quarters. Considering the above, correct net profits to be shown in interim financial report of the third quarter shall be 14,50,000. That comes to 20 lakhs minus 5 lakhs minus 50,000. Okay. So basically, what लक्षात ठेवा, I think this point is much better.
की इन्कम शुड बी रेकग्नाइज वेन दे आर अर्न अँड इन्कर्ड रिस्पेक्टिव्हली. नॉर्मली तसाच रूल आहे. अनलेस देर आर सम एक्सपेन्स वी कॅन डिफर, पुढच्या क्वार्टरला जाऊ शकतात किंवा इयर एंड पर्यंत थकलू शकतो आपण, बिकॉज दे आर इन्कर्ड अनइव्हनली ऑल्सो. आणि इफ यू सी इकडे त्याने एक पॉईंट पण दिलेला की द एक्सपेंडिचर्स आर युनिफॉर्म थ्रू आउट ऑल क्वार्टर्स. तो इथे अनइव्हन असेल तरच आपण डिफर करू शकतो असं पण म्हटलंय. म्हणजे हे आहे एकतर म्हणजे इज अप्रोप्रिएट, सेकंडली इट इज अनइव्हन. पण इथे अनइव्हन पण नाहीये, सो यू कॅनॉट डिफर इट. मागे तसेच सम्स आहेत. The company A expects to earn 15,000 pre-tax profit each quarter and has a corporate tax slab of 20% on the first हे 40% additional. So इथे त्याने म्हटलंय 50,000 in each quarter. म्हणजे annually it is 60,000 they are earning. So obviously तुम्हाला टॅक्स काढताना पहिल्या 20,000 वर 20%, दुसऱ्या म्हणजे बाकीच्या 40,000 वर 40%, आणि मग तुम्हाला ऍव्हरेज रेट काढले. सो वी कॅन सी त्याने कसं केलंय. हे बघा, 15,000 into 4 60. So slab will be 20,000 into 20% and 40,000 into 40%. So 20,000 आन्सर येतं. ना ऍव्हरेज रेट काढा, 20,000 अपॉन 60,000 into 100. आता ऍव्हरेज रेट वेगळा आला बघा, 33.33. इन्कम घ्या, मल्टिप्लाय करा, बेसिकली 1/3 1/3 1/3 1/3. गॉट इट. तसंच हा एक सम जस्ट बघूया आपण, हा जरा वेगळा आहे. हा पण तुम्हाला येईल, हा सेम आहे. हा तोच आहे ऍक्च्युली, तोच आहे, थोडासा वेगळा आहे. म्हणजे हा बघा, Narayan Limited provides you the following info and asks you to calculate a tax expense for each quarter, assuming that there is no difference between estimated taxable income and estimated accounting income. Estimated gross annual income 33 lakhs. त्याच्यामध्ये 8 lakhचा कॅपिटल गेन आहे. आता कॅपिटल गेनचा नॉर्मली टॅक्स वेगळा असतो, तर तो आपल्याला वेगळा करायला लागेल. आता 33 lakhs दिलंय इन अॅन्युअल इन्कम, त्याच्यामधलं 8 lakhs इज कॅपिटल गेन. Quarterly income, if you see, quarter 1 is 7 lakhs, quarter 2 is 8 lakhs, quarter 3 is including the capital gains 8 lakhs is 12 lakhs. So actual income is 4 lakhs आणि quarter 4 is 6 lakhs. त्याने म्हटलंय कॅपिटल गेन्स वर 12% आहे आणि बाकीचा इन्कम जे आपला नॉर्मल इन्कम आहे पहिल्या 5 लाखावर 30% आणि बाकीच्या इन्कमवर 40%. तो 5 लाखापर्यंत 30, बाकी 40. तो आता काय करायचं, इथे पहिला आपण काय घेऊया, हे 33 lakhs मधून ना पहिले हे 8 लाख बाजूला काढू. सो उरतात किती, अराउंड 25 lakhs. तो 25 lakhs वर पहिलं हे 30 आणि 40 करून इन्कम काढू, टॅक्स काढू, ऍव्हरेज रेट काढू आणि मग आपण काढू. सिम्पल. हे बघा, जस्ट लुक ॲट पहिलं 33 - 8, कारण आपल्याला त्याच्यावरच बघायचं पहिलं. तर कॅपिटल गेनला वेगळा टॅक्स रेट असतो कधी पण, ऍज पर इन्कम टॅक्स ऍक्ट ऑल्सो. तो 25 lakhs त्याच्या पहिल्या 5 लाखावर 30%, 1,50,000 आणि बाकीच्या 20 lakhs वर 40%, तो 8 lakhs. 9,50,000. नाव टेक ऍव्हरेज. ऍव्हरेज घेताना डोंट टेक कॅपिटल गेन्स, बिकॉज हे आपण वेगळं टॅक्स करतोय. 9,50,000 अपॉन 25 lakhs 38%. आता क्वार्टरली घ्या, पहिल्या क्वार्टरला 7 lakhs 38%, 8 lakhs 38%. क्वार्टर 3 मध्ये कॅपिटल गेन्स वेगळं करा, तो 8 lakhs 12% करा, बाकीचं 38%, 4 lakhs 38%. आणि क्वार्टर 4 6 lakhs 38% ऍड करा. दॅट्स इट. सो दॅट इज द टॅक्स फॉर इच क्वार्टर. अँड तो प्रत्येक क्वार्टरला वेगवेगळं आहे, अनइव्हन आहे आणि एट द सेम टाइम टोटल आहे. गॉट इट. आणि हे लास्टचं सेमच आहे, हा पण तसाच आहे. याच्यामध्ये पहिल्या क्वार्टरला 1,50,000 आहे, बाकी क्वार्टरला 50-50 लॉस आहे. बेसिकली टॅक्स पण झिरो होईल. तर मग असं झालं की पहिल्या 60 होतं आणि नंतर मग लॉस मध्ये होतं. गॉट इट. दिस इज द चॅप्टर. हा चॅप्टर संपलाय आणि एवढंच इम्पॉर्टंट आहे जेवढं मी तुम्हाला दाखवलं. बाकी थिअरी वाचून तुम्हाला बोर करणार नाही. ओके, देयर इज नो यूज ऑल्सो इन रिडिंग दॅट थिअरी. ठीक आहे. सो या चॅप्टर मध्ये तुम्हाला लिहायचंच असेल तर जस्ट राईट इंट्रो, ऑब्जेक्टिव्ह. दॅट्स इट. जस्ट राईट इंट्रो, ऑब्जेक्टिव्ह, and then you can just write definitions 1 2. That's it. कंडेन्स करण्याची गरज नाही. जस्ट डेफिनेशन्स म्हणजे काहीतरी लिहायला वाटेल. इंट्रो, ऑब्जेक्टिव्ह, डेफिनेशन्स आणि देन दोन सम्स, शेवटचे 2 सम्स आणि प्रॅक्टिकलचे 3 सम्स. सो टोटल 5 सम्स विल बी इन युअर बुक, प्लस आधीच्या चॅप्टरचे 2 सम्स जे राहिले ते आणि प्रॅक्टिकलचे 4 काही असतील ते. ओके. सो टोटल तुम्हाला पहिल्या चॅप्टर मध्ये 2 सम्स जे सॉल्व्ड वाले आहेत, प्रॅक्टिकल मध्ये 4 आहे ती. सो 6 सम्स फ्रॉम दॅट चॅप्टर. या चॅप्टर मधले पण ऑलमोस्ट 6 सम्स, 6 का 5 सम्स आणि विथ द थिअरी थोडी.
ठीक आहे. एनी डाउट्स इन दिस चॅप्टर? सर एक्झाम पॉइंट ऑफ व्ह्यू नी हा. म्हणजे फक्त प्रॅक्टिकल पेपर येणार की थोडी थिअरी येते? प्रॅक्टिकल. इट इज ऑल प्रॅक्टिकल. दॅट्स द होल लॉजिक. प्रॅक्टिकल येणार सगळं. असेच हे सम्स येणार तुम्हाला. The accounting standard is only applicable interim financial reporting जे आपण करतो. या मग त्याच्यामध्ये टॅक्सचं काय इम्प्लिकेशन आहे? म्हणजे टॅक्स शोधायला करतो का हे इंटरिम फायनान्शियल रिपोर्ट? आता तुम्ही जर हे पण करताय म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्ही आता क्वार्टरली जरी पण तुम्ही केलं तरी पण यू विल हॅव टू त्या ह्याचा तुला टॅक्स तर करायलाच लागेल ना. टॅक्स तर कॅल्क्युलेट करायला लागेलच. सो आता यू कॅन सी हिअर त्या जर तुम्ही प्रॉफिट दाखवताय फॉर दॅट क्वार्टर तर त्याच्यावर तुम्हाला टॅक्स पण दाखवायला लागेल फॉर दॅट क्वार्टर. That method we find out. जे आता आपण शोधलं. Yes, that is the method. That is average annual tax method. Yeah, that is the method. एक सेकंड दाखवतो. लोड हे खाली त्याला वेळ लागतो. That is the method by which आपण काय करतो टोटल इन्कम एस्टिमेट करतो. कारण कसं आहे नाहीतर कसं कॅल्क्युलेट करणार. सो इट इज बेटर टू म्हणजे दॅट इज वन मेथड टू कॅल्क्युलेट. हे बघा ना इथे प्रत्येक क्वार्टरचा करंट टॅक्स डिफर्ड टॅक्स ऍडजस्ट केलाय. सो क्वार्टरली टॅक्स तर आहेच इम्प्लिकेशन. परत अॅन्युअल टॅक्स. ठीक आहे. सो टॅक्स हॅज टू बी देअर. सो एवढंच आहे या चॅप्टर मध्ये. नथिंग मोर. थिअरी आपल्याला करायची तेवढीच आहे. मी जसं बोललो स्टार्टिंगला थिअरी एवढीच करायची जेवढी आपल्याला सम सॉल्व्ह करायला इम्पॉर्टंट आहे. ओके. आणि कन्सेप्ट समजायला तुम्ही आता हे बघितलंच फायनान्स स्टेटमेंट. याच्यामध्ये काय थिअरी वाचून काय तुम्ही वाचून बघा पाहिजे काही असं काही ग्रेट ऍडिशन नाही होतं. व्हॅल्यू ऍडिशन एवढंच आहे याच्यात तरी एवढंच आहे. जसं आपण इंड AS 1 मध्ये जेवढं वाचलं तेवढं नाही आहे काही. आणि एंड ऑफ द डे शेवटी इंड AS 1 म्हणूनच आपल्याला याचा बॅकग्राऊंड आम्ही आलाय. दॅट्स द रिझन वी आर स्टडिंग इट टुगेदर विथ दॅट. त्याच्यात एवढंच आहे. नथिंग मोर. ठीक आहे. एनिथिंग एल्स? No, sir. No, sir. या सो प्लीज बुक कम्प्लीट करा आणि उद्या आपण उद्या सॅटरडे सो आपण मंडेला भेटू आपण. ठीक आहे. चलो बाय बाय. टेक केअर. Bye.